या चॅप्टर्स मध्ये मल्टिप्लिकेशन ऑफ मॅट्रिक्स अँड ट्रान्सफॉर्मेशन ऑफ मॅट्रिक्स दॅट इज ट्रान्सपोज ऑफ अ मॅट्रिक्स त्या कन्सेप्ट पाहिलेल्या आहेत अँड प्रॉपर्टीज ऑफ ट्रान्सपोज ऑफ अ मॅट्रिक्स या कन्सेप्ट पाहिल्यात अँड देन त्या कन्सेप्ट वरचे प्रॉब्लेम्स पाहिलेले आहेत राईट. Now today we start the new concept that is elementary transformation which is very important concept. खूप महत्त्वाची कन्सेप्ट आहे. तुम्हाला बोर्ड एक्झाम मध्ये ज्या कन्सेप्ट वरती ज्या सेक्शन वरती प्रॉब्लेम्स विचारले जातात ते म्हणजे आहे इन्व्हर्स वरती प्रॉब्लेम्स विचारले जातात. ओके, इन्व्हर्स अँड लिनियर सोल्युशन सिस्टम ऑफ सोल्युशन. ओके, सिस्टम ऑफ लिनियर सोल्युशन या कन्सेप्ट वरती प्रॉब्लेम्स विचारले जातात. मग त्यातील एलिमेंटरी ट्रान्सफॉर्मेशन ही एक कन्सेप्ट आहे. एलिमेंटरी ट्रान्सफॉर्मेशन तुम्हाला इन्व्हर्स फाइंड आउट करण्यासाठी यूज करावं लागतात या प्रॉपर्टी. मग एलिमेंटरी ट्रान्सफॉर्मेशन देयर आर 6 ऑपरेशन्स. किती ऑपरेशन्स आहे एलिमेंटरी ट्रान्सफॉर्मेशन मध्ये? देयर आर 6 ऑपरेशन, 3 ड्यू टू द रोज अँड 3 ड्यू टू द कॉलम्स ऑपरेशन. 3 ऑपरेशन कशामुळे होतात? रोज मुळे, आणि 3 ऑपरेशन कॉलम मुळे होतात. So there are 6 elementary transformation. The first operations part, that is interchange of any two rows or columns. First one, interchange of any two row, interchange of any two rows or column, any two rows or column. This is first concept, that is first operation. म्हणजे एलिमेंटरी ट्रान्सफॉर्मेशन मध्ये 3 ऑपरेशन्स येतात. देयर आर 6 ऑपरेशन बट 3 रोज मुळे येतात आणि 3 कॉलम्स मध्ये येतात. जसे रो वरती ऑपरेशन करतात सिमिलरली कॉलम्स मध्ये ऑपरेशन केले जातात. ओके, सो फर्स्ट ऑपरेशन आहे इंटरचेंज ऑफ एनी टू रोज ऑर कॉलम्स. दॅट मीन्स वी कॅन इंटरचेंज ऑफ एनी टू रोज ऑर कॉलम्स ऑफ मॅट्रिक्स. मॅट्रिक्स मधील कोणत्याही 2 रो किंवा कॉलम्स इंटरचेंज करता येतात. फॉर एक्झाम्पल ए हा मॅट्रिक्स असेल. सपोज ए इज अ मॅट्रिक्स 2 3 4 6 1 3 0 1 2. दिस इज मॅट्रिक्स ऑफ ऑर्डर 3 by 3. वी कॅन इंटरचेंज एनी 2 रोज ऑर कॉलम्स. जसं की ट्रान्सपोज मध्ये काय पाहतो आपण, सगळ्या रोज अँड कॉलम्स इंटरचेंज करता येतात. पण तिथे काय करतो, इंटरचेंज रोज अँड कॉलम. दॅट इज फर्स्ट रो फर्स्ट कॉलम, सेकंड रो फर्स्ट सेकंड कॉलम. सगळ्या रोज कशात कन्वर्ट करतो आपण, कॉलम्स मध्ये. बट हे रो ऑपरेशन्स काय सांगतात की मॅट्रिक्स मधील कोणत्याही 2 रो किंवा कॉलम्स इंटरचेंज करता येतात. लाईक फर्स्ट रो अँड सेकंड रो जर मला इंटरचेंज करायचे असेल, इफ वी इंटरचेंज फर्स्ट अँड सेकंड row, then this operation can be written as R1 interchanges to R2, or it can be also written as R12. R1 interchanges to R2. So matrix, new matrix becomes. Therefore, हा जो नवीन मॅट्रिक्स आहे तो काय मिळेल पहा, फर्स्ट अँड सेकंड रो इंटरचेंजेस करणार. दॅट इज 6 1 3. सेकंड रो कुठे जाणार, फर्स्ट रोला, अँड फर्स्ट रो बिकम्स सेकंड. दॅट इज 2 3 4. थर्ड रो मध्ये काही चेंजेस करत नाही, ती ऍज इट इज राईट डाऊन करा. दॅट इज 0 1 2. दिस इज फर्स्ट ऑपरेशन, दॅट इज इंटरचेंज एनी टू रो. सिमिलरली वी कॅन इंटरचेंज कॉलम. जसं रो इंटरचेंज करतो तसंच कॉलम पण इंटरचेंज करता येतात. लाईक C2 3. C2 interchanges to C3, or it can be also written as C2 3. यालाच असं लिहिता येतं C2 interchanges to C3 or C2 3. मग काय करावं लागणार, कोणते 2 कॉलम्स इंटरचेंज करणार, कॉलम नंबर 2 अँड कॉलम नंबर 3 चेंजेस. ओके, कॉलम नंबर 1 मध्ये काही चेंजेस होत नाही, तो ऍज इट इज राईट डाऊन करा. दॅट इज 2 6 0. सेकंड अँड थर्ड इंटरचेंज करा. दॅट इज 4 3 2 अँड थर्ड कॉलम इज 3 1 1. ओके, दिस इज third column. Okay, here we interchange second and third column. This is first operation, that is interchange of any 2 rows or columns. कोणतेही 2 रो किंवा कॉलम्स मॅट्रिक्स मध्ये इंटरचेंज करता येतात. दिस इज फर्स्ट ऑपरेशन. ओके, नाउ नेक्स्ट ऑपरेशन, वी कॅन मल्टिप्लाय एनी स्केलर. वी कॅन मल्टिप्लाय एनी स्केलर टू एनी ऑफ दी रो और कॉलम. कोणत्या एका रोला
एका कॉलम एका कॉन्स्टंट स्केलरने मल्टिप्लाय करता येतं. सेकंड प्रॉपर्टी पहा, we can multiply, that is multiplication of the elements. Second, multiplication of the elements, multiplications of the elements, multiplication of the elements of any row or column, of any row or column, any row or column by non-zero scalar, by non-zero scalar. Multiplications of the elements of any row or column by non-zero scalar. What is scalar? Scalar means constant, any constant, like 2, 3, 4, -1, -3. हे सगळे काय आहेत? स्केलर. ओके, सो वी कॅन मल्टिप्लाय एनी स्केलर टू एनी ऑफ द रो और कॉलम्स ऑफ द मॅट्रिक्स. एका कॉन्स्टंट स्केलरने मॅट्रिक्स मधील एखाद्या रोला किंवा कॉलम्सला मल्टिप्लाय करता येतं. लाईक सपोज एखादा मॅट्रिक्स असेल, सपोज हा मॅट्रिक्स असेल 2, 4, 3, 1, 3, 6, 0, 3, 2. ओके, हा मॅट्रिक्स आहे, राईट. So by property second or by the transformation property number 2, that is second operation. काय सांगते second operation? We can multiply all elements of any row or column. We can multiply all elements, all म्हणजे सगळे, of any row or column. कोणत्याही एका रोला किंवा कॉलम्सला मल्टिप्लाय करता येतं. कुणी? बाय स्केलर. कोणी मल्टिप्लाय करता येतं? बाय स्केलर. सपोज मला या सेकंड रोला 2 ने मल्टिप्लाय करायचंय, सो तो चेंजेस काय होईल? या सेकंड नंबरच्या रोला 2 ने मल्टिप्लाय करायचे. ओके, सो चेंजेस कुठे होईल? R2 मध्ये. या R2 मध्ये काय चेंजेस होईल? या R2 ला 2 ने मल्टिप्लाय करायचे. मल्टिप्लाय R2 बाय 2, मल्टिप्लाय सेकंड रो बाय 2. सेकंड रोला कशाने मल्टिप्लाय करायचं आहे? 2 ने. सो there is no change in first and third row. फर्स्ट अँड थर्ड रो मध्ये काही चेंजेस होतोय का? नाही. त्या रो ऍज इट इज राईट डाऊन करा. दॅट इज मॅट्रिक्स बिकम्स 2, 4, 3. There is only change in second row, so these changes will be 2 into 1 is 2, 2 into 3 is 6, and 2 into 6 is 12. In third row, write as it is, that is 0, 3, 2. That means we can multiply each elements of any row or column by scalar. Where scalar is denoted as letter K. Generally, scalar means constant, and this constant is denoted as K. Okay, K for constant, scalar. Okay, हिच प्रॉपर्टी समजली असेल. पहिल्या प्रॉपर्टी मध्ये काय करतो आपण? एखाद्या रोला एखादी रो किंवा कॉलम्स इंटरचेंज करतो. कोणत्याही दोन रो किंवा कॉलम्स इंटरचेंज करता येतात मॅट्रिक्स मध्ये. सेकंड प्रॉपर्टी काय आहे? कोणत्याही एका रोला किंवा कॉलम्सला एका कॉन्स्टंटने मल्टिप्लाय करता येतं. दॅट इज मल्टिप्लिकेशन ऑफ ऑल एलिमेंट्स ऑफ एनी रो ऑर कॉलम. एनी रो, कोणत्याही एका रोला किंवा कॉलम्सला मल्टिप्लाय करता येतो. कुणी? बाय स्केलर. मल्टिप्लिकेशन ऑफ एनी रो ऑर कॉलम by constant K, that is scalar. Now next third one, third operation पहा. जसं आपण इथे रोला मल्टिप्लाय करतो, सिमिलरली कॉलम्सलाही मल्टिप्लाय करता येतं. फक्त ते ऑपरेशन्स राईट डाऊन करायचे. सपोज एखाद्या 8 नंबरला, जे पुस्तकामध्ये टेक्स्टबुक मध्ये तुम्हाला 8 आणि जेच्या फॉर्म मध्ये दिले, इन जनरल, दॅट इज इन जनरल, तुम्हाला एक्झाम्पलच्या फॉर्म मध्ये इझिली समजून जातं इन जनरल पेक्षा. ओके, so next one, adding the scalar multiples of adding the scalar multiples of adding the scalar multiples of all elements of all the elements of all the elements of any row or column of any row or column to corresponding elements of two corresponding
elements of so corresponding elements of any other row or column. Any other row or column. Any other row or column. Okay. That is next third property part. Adding the scalar multiples of all the elements of any row or column to corresponding elements of any other row or column. तर ही प्रॉपर्टी व्यवस्थित लक्ष द्या. इन्व्हर्स मध्ये तुम्हाला ह्या सर्व प्रॉपर्टी यूज करायची आहे. जर या प्रॉपर्टी समजल्या हे ट्रान्सफॉर्मेशन किंवा या हे ट्रान्सफॉर्मेशन कसे घेतात हे जर समजलं तर तुम्हाला इन्व्हर्स फाइंड आउट करता येईल. मग आता ही प्रॉपर्टी काय सांगते बा ऍडिंग सपोज एखादा मॅट्रिक्स असेल एक्झाम्पल वरून समजेल तुम्हाला 2 1 3 0 1 2 3 4 2 और 1 कोणता एलिमेंट्स घ्या नो मॅटर जस्ट तुम्हाला समजलं पाहिजे. काय थर्ड प्रॉपर्टी पा ऍडिंग द स्केलर मल्टिपल्स ऑफ ऑल द एलिमेंट्स. ऍडिंग म्हणजे काय ऍड करायचे. दी स्केलर मल्टिपल्स म्हणजे एखाद्या स्केलरने एखाद्या रोला किंवा कॉलम्सला मल्टिप्लाय करायचे. दी स्केलर मल्टिपल्स ऑफ ऑल द एलिमेंट्स ऑफ एनी रो ऑर कॉलम म्हणजेच एखाद्या रोला किंवा कॉलम्सला एखाद्या स्केलरने मल्टिप्लाय केलं तर ते मल्टिप्लाय केलेलं काय करायचे ऍड करायचे. कुठे ऍड करायचे टू करस्पॉन्डिंग एलिमेंट्स ऑफ एनी अदर रो ऑर कॉलम. Adding the scalar multiples of all the elements to of any other row or column to corresponding elements of any other row or column. मग ही प्रॉपर्टी काय सांगतेय ऍड करायला सांगते. काय ऍड करायला सांगतेय स्केलर मल्टिपल्स म्हणजे एखाद्या स्केलरने एखाद्या रोला किंवा कॉलम्सला जर मल्टिप्लाय केलं सपोज मी एखाद्या रोला मल्टिप्लाय करते सेकंड रोला 2 ने मल्टिप्लाय करते. ओके ते सेकंड रोला मल्टिप्लाय केलेला काय करायला सांगितलंय ऍड करायला सांगितलंय. कुठे ऍड करायला सांगितलंय करस्पॉन्डिंग एलिमेंट्स ऑफ एनी अदर रो ऑर कॉलम. म्हणजे जर रोला जर मल्टिप्लाय केलं असेल तर करस्पॉन्डिंग रो मध्ये ऍड करा आणि जर कॉलम्सला मल्टिप्लाय केलं असेल तर करस्पॉन्डिंग कॉलम्स मध्ये ऍड करा. सपोज मी हे 2 ने या सेकंड रोला मल्टिप्लाय केलंय मग माझ्या करस्पॉन्डिंग रो काय असणार आहे एक तर R1 किंवा R3. मग सपोज मी जर R1 मध्ये ऍड केलं हे मल्टिप्लाय केलेलं कुठे ऍड करतेय R1 मध्ये ऍड करतेय. मग चेंजेस कुठे होणार आहे जर सेकंड रो मध्ये होईल का फर्स्ट रो मध्ये होईल कोणत्या रो मध्ये चेंजेस होईल का दोन्ही मध्ये चेंजेस होईल नाही. चेंजेस फक्त एकाच रो मध्ये होणार आहे. कोणत्या होणार आहे पहा ह्या R1 मध्ये मी काय ऍड करतेय ह्या R2 ला 2 ने मल्टिप्लाय करून ऍड करते. म्हणजे चेंजेस कुठे होणार आहे या R1 मध्ये. दॅट इज R1 चेंजेस टू R1 प्लस 2 इंटू R2 प्लस 2 इंटू R2. ओके मग ह्या R2 मध्ये चेंजेस होईल का R2 मध्ये चेंजेस होणार नाही. चेंजेस कुठे होणार आहे R1 मध्ये. ओके सो R1 मध्ये काय चेंजेस होते पहा दॅट इज मॅट्रिक्स बिकम्स therefore 2 into R1 सॉरी R1 चा एलिमेंट काय आहे पहा 2 प्लस 2 into R1 करस्पॉन्डिंग एलिमेंटची ऍडिशन करायची. दॅट इज 2 into R2 चा एलिमेंट काय आहे 0 दॅट इज 2 प्लस 0 दॅट इज 2. सो या ठिकाणी काय येईल 2. नेक्स्ट एलिमेंट R1 फर्स्ट ऑपरेशन काय पहा R1 प्लस 2 into R2. सो R1 चा एलिमेंट काय आहे नेक्स्ट एलिमेंट 1 प्लस 2 into R2. R2 चा नेक्स्ट एलिमेंट काय करस्पॉन्डिंग एलिमेंट. याच्या करस्पॉन्डिंग एलिमेंट्स दिस एलिमेंट करस्पॉन्डिंग टू दिस एलिमेंट and this element corresponding to these elements. That is 1 plus 2 into 1. That is 1 plus 2. That is 3. So here is 3. Then 3. Next element of R1 is 3 plus 2 into second element of R2. That is 3 plus 2 to the 4. That is 3 plus 4 is 7. This is first row. Any changes first row? There is no change in second and third row. Second and third row मध्ये changes होते का नाही. So write as it is. That is 1 3 2 3 4 1. Okay.
दिस इज थर्ड प्रॉपर्टी. जसं तुम्ही रो मध्ये चेंजेस करता सिमिलरली तुम्हाला कॉलम्स मध्ये चेंजेस करता येईल. फॉर एक्झाम्पल सपोज या दोन कॉलमची सबट्रॅक्शन घ्यायची असेल तर येईल का गीता? येईल. सपोज C3 मध्ये मला चेंजेस करायचे आहे. कॉलम 3 मधून कॉलम सेकंड सबट्रॅक्ट करायचंय. कॉलम 3 मायनस कॉलम सेकंड येईल का करता? चेंजेस कुठे होईल? जो फर्स्ट राईट डाऊन करणार, जी फर्स्ट रो किंवा कॉलम्स राईट डाऊन करणार त्यामध्ये चेंजेस होत असतो. इथे पहा, जे फर्स्ट कॉलम किंवा रो राईट डाऊन करणार त्यामध्ये चेंजेस होत असतो. ओके, सो C3 मध्ये काय चेंजेस करायचं आहे? C3 मायनस C2. सो फर्स्ट अँड सेकंड कॉलम मध्ये काही चेंजेस होतोय का? नाही. सो राईट ॲज इट इज, दॅट इज फर्स्ट कॉलम इज 2 0 3, second column is 1 1 4 and third column is 3 minus 1. ऑप्शन काय करायचे? सेकंड थर्ड कॉलम मायनस सेकंड कॉलम, दॅट इज 3. थर्ड कॉलमचा फर्स्ट एलिमेंट काय आहे? 3 and next C2 चा फर्स्ट एलिमेंट that is a 1. 3 minus 1 is 2. Next element is 2. 2 minus 1 is 1 and next 1 minus 4. 1 minus 4 is minus 3. Okay, this is third operations or third transformation, that is adding the scalar multiples of all the elements of any row or column to corresponding elements of any other row or column. मल्टिप्लाय करून काय करणार? ऍड करणार करस्पॉन्डिंग रो किंवा कॉलम्स मध्ये. सो हे ऑपरेशन्स का पाहिलेत आपण? हे पुढे पाहणार का पण इनवर्स मध्ये. ओके, सो नेक्स्ट कन्सेप्ट पहा, दॅट इज इनवर्स ऑफ मॅट्रिक्स. नेक्स्ट वन, इनवर्स ऑफ मॅट्रिक्स. इनवर्स ऑफ मॅट्रिक्स. नाउ इनवर्सची डेफिनेशन पहा. व्हॉट इज इनवर्स? तुम्हाला ट्रान्सफॉर्मेशन करता येईल. इनवर्सची डेफिनेशन पाहू, देन तुम्हाला ट्रान्सफॉर्मेशन एखादे दोन प्रॉब्लेम्स होतील. सो इनवर्स, व्हॉट इज इनवर्स ऑफ मॅट्रिक्स? सो फर्स्ट सी द डेफिनेशन ऑफ इनवर्स. इफ A is square matrix, if A is a square matrix. आता स्क्वेअर मॅट्रिक्स म्हणजेच काय? व्हॉट इज मीनिंग ऑफ स्क्वेअर मॅट्रिक्स? दॅट इज सेम नंबर ऑफ रोज अँड कॉलम्स. रो आणि कॉलमचे नंबर्स कसे असणार आहे? सेम. इफ A is a square matrix of order m, if A is a square matrix of order m, then there exists another matrix of same order of that of A. There exists म्हणजे तिथे असा अजून एक मॅट्रिक्स असेल, त्या मॅट्रिक्सची ऑर्डर केवढी असणार आहे? जी A या मॅट्रिक्सची ऑर्डर असेल तेवढीच असेल. There exists another matrix. There exists another matrix of a same order. There exists another matrix B of same order of that of A, such that असा बी मॅट्रिक्स असेल की तो कसा असेल? या दोघांचा जर प्रोडक्ट केला, दॅट इज A इंटू B विच इज इक्वल्स टू B इंटू A विच इज इक्वल्स टू आयडेंटिटी मॅट्रिक्स. त्या दोघांचा जर प्रोडक्ट केला, कोणाचा? A आणि B चा जर प्रोडक्ट केला, A इंटू B करा किंवा B इंटू A करा, त्यांचा मॅट्रिक्स काय असेल? आयडेंटिटी मॅट्रिक्स. देन द मॅट्रिक्स B इज कॉल्ड, the matrix B is called inverse of A. Inverse of matrix A. Then the matrix B is called inverse of matrix A. It is denoted as A inverse. तो कशाने डिनोट करणार आहे? A इनवर्स ने. मग जर बीच्या जागी A इनवर्स लिहिलं तर तो जो बी मॅट्रिक्स आहे, तो बी मॅट्रिक्स कशाने डिनोट करणार आहोत? A इनवर्स ने. दॅट इज A इंटू B कॅन बी रिटन ॲज A इनवर्स विच इज इक्वल टू
A inverse into A, which is equals to identity matrix. ओके, समजले डेफिनेशन? पुन्हा एकदा समजून घ्या पा. इफ A is a square matrix of order m, जर A हा मॅट्रिक्स आहे तो कसा आहे? स्क्वेअर मॅट्रिक्स आहे. अँड ऑर्डर ऑफ दॅट मॅट्रिक्स इज m. जर एक्झिस्ट अनदर मॅट्रिक्स, तिथे अजून एक मॅट्रिक्स असेल त्याची ऑर्डर किती असणार आहे? जी A या मॅट्रिक्सची ऑर्डर आहे त्याच ऑर्डरचा A हा मॅट्रिक्स आहे. ओके, देन तो मॅट्रिक्स बी असा आहे. तो मॅट्रिक्स बी कसा आहे की जर दोघांचा प्रोडक्ट केला, दोघांचा म्हणजे कोणाचा? ए मॅट्रिक्स आणि बी मॅट्रिक्स, या दोघांचं जर मल्टिप्लिकेशन केलं तर कोणता मॅट्रिक्स मिळेल मला? आयडेंटिटी मॅट्रिक्स. मग त्या बी या मॅट्रिक्सला काय म्हणतो आपण? देन द मॅट्रिक्स बी इज कॉल्ड इनव्हर्स ऑफ मॅट्रिक्स ए. त्या मॅट्रिक्स बी ला काय म्हणणार आहोत आपण? ए या मॅट्रिक्सचा इनव्हर्स. अँड इट इज डिनोटेड ॲज ए इनव्हर्स. हा आयडेंटिटी मॅट्रिक्स हा कोणाचं फंक्शन करतो? लाईक 1. आयडेंटिटी मॅट्रिक्स इज अ फंक्शन ऑफ 1. जसं नंबर मध्ये 1 कसा फंक्शन करतो? कोणत्याही नंबरला 1 ने मल्टिप्लाय केला तर तोच नंबर येतो, बरोबर? किंवा 2 ला त्याच्यात इनव्हर्स ने मल्टिप्लाय केलं तर काय येतं? 1. 2 into 2 raised to -1. दॅट इज हिअर 2 ची पॉवर किती आहे? 1. काही नाही, पॉवर म्हणजे काय असते? 1. 2 raised to 1 into 2 raised to -1, which is equals to. बेस सेम आहे, पॉवरची काय घेतो? ऍडिशन. दॅट इज 1 minus 1. 1 minus 1 is 0. आणि पॉवर ऑफ that is 0 power of any number is 1. ओके, कोणत्याही नंबरची पॉवर जर 0 असेल तर आन्सर काय येतं? 1. मग हा मॅट्रिक्स मध्ये 1 फंक्शन कोणासारखं आहे? आयडेंटिटी मॅट्रिक्स. 1 फंक्शन कोणासारखं आहे? आयडेंटिटी मॅट्रिक्स. तो ए इंटू ए इनवर्स, त्या दोघांचा जर प्रोडक्ट घेतला तर काय येईल मला? आयडेंटिटी मॅट्रिक्स मिळेल. ओके, so this is definition of inverse of matrix. So we have the relations, that is A into A inverse is equals to identity matrix. A into A inverse is equals to identity matrix. If AB is equals to identity matrix, then the matrix B is called inverse of matrix A. त्या B ला काय म्हणणार आपण? A या मॅट्रिक्सचा इनवर्स. ओके, this is a definition of inverse of matrix, and this inverse is unique. तो मॅट्रिक्सचा इनवर्स कसा असतो? युनिक. युनिक म्हणजे कोणत्याही मॅट्रिक्सला एक आणि एकच इनवर्स असतो. जसा की 2 into 2 इनवर्स जर घेतला तर 1च मिळेल. या इनवर्सच्या जागी ह्या 2 ला किती इनवर्स आहे याचा अर्थ? ओनली 1 इनवर्स. त्या 2 च्या जागी कोणताही नंबर घेतला तरी आन्सर 1 येईल का? नाही येणार. कसा येईल? जर या 2 चा 2 ला जर त्याच्या इनवर्सने मल्टिप्लाय केलं तर 1च येणार आहे. याचा इनवर्स किती आहे? ओनली 1, फक्त 2 raised to -1. तसंच मॅट्रिक्स मध्येही कोणताही जर मॅट्रिक्स असेल तर त्याचा मॅट्रिक्सचा इनवर्स हा एकच असतो, म्हणजे युनिक असतो. सो A is any matrix, then there is a unique matrix which is inverse of A matrix. एकच मॅट्रिक्स असेल आणि त्या मॅट्रिक्सचा इनवर्स कसा असतो? युनिक मॅट्रिक्स असतो. कोणताही मॅट्रिक्स पकडला तर त्याचा इनवर्स हा युनिक असेल, म्हणजे तो हा इनवर्स कसा असणार आहे? युनिक. सो थेरम आहे. थेरम काय तुम्हाला नसणार आहे, फक्त तुम्हाला इनवर्स फाइंड आउट करायचे पा. थेरम पण छोटाच थेरम आहे. सो वी हॅव टू ओनली सॉल्व दी प्रॉब्लेम्स. आपल्याला काय करायचे? फक्त प्रॉब्लेम सॉल्व करायचे. So first see the problems, that is if A is equals to फक्त तुम्ही ट्रान्सफॉर्मेशन अगोदर समजून घ्या. A is equals to 1 minus 2 minus 7 minus 2 1 5 and 3 2 1. Then apply transformation. Then apply transformation. Then apply transformation. R2 plus 2 into R1. R2 plus 2 into R1. एक ऑपरेशन पाहू, देन तुम्हाला युनिव्हर्सचे प्रॉब्लेम स्टार्ट करू. मेथड समजून घेऊ.
ओके, सो ए हा मॅट्रिक्स आहे. देन अप्लाय ट्रान्सफॉर्मेशन दॅट इज R2 + 2 × R1. 2 + 2 × R1 ऍड करायचे. मग चेंजेस कोणत्या रो मध्ये होणार आहेत? हे रो ट्रान्सफॉर्मेशन आहे, राईट. आर मध्ये दिलंय म्हणजेच काय आहे? रो ट्रान्सफॉर्मेशन. मग कोणत्या रो मध्ये चेंजेस होणार आहेत? R2 जो फर्स्ट रो दिला असेल त्या रो मध्ये चेंजेस होणार आहे. सो फर्स्ट राइट द गिवन मॅट्रिक्स that is let A is equals to 1 -2 -7 -2 1 5 and 3 2 1. There is changing on R2. R2 can be changes to R2 + 2 × R1. काय चेंजेस होते पहा? R2 मध्ये काय ऍड करायचे? 2 × R1 म्हणजे R1 मीन्स फर्स्ट रो. त्या फर्स्ट रो ला 2 ने मल्टिप्लाय करायचे. मल्टिप्लाय करून ते ऍड करणार सेकंड रो मध्ये. मॅट्रिक्स A becomes. There is no change in first and third row. पहिल्या आणि तिसऱ्या रो मध्ये काही चेंजेस होते का? नाही. सो राईट ॲज इट इज. 2 - 1 -2 7 3 2 1. जे ॲज इट इज रायटिंग करायचे ते घ्या रायटिंग करून. मग चेंजेस कुठे होतोय? सेकंड रो मध्ये. काय चेंजेस करायचंय पहा? सेकंड रो मध्ये काय करायचंय? त्या R2 मध्ये ऍड करायचे. काय ऍड करणार? 2 × R1. या R1 ला कशाने मल्टिप्लाय करायचे? 2 ने. मल्टिप्लाय करून कुठे ऍड करणार? सेकंड रो मध्ये. सो R2 चा एलिमेंट काय आहे? -2 प्लस काय ऍड करायचंय? 2 × R1. सो R1 चा करस्पॉन्डिंग एलिमेंट काय आहे? 1. So -2 + 2 that is 0. So here is 0. नेक्स्ट एलिमेंट ऑफ R2 जे रो ऑपरेशन करणार आहोत त्या रो मधील प्रत्येक एलिमेंट्स वरती हे ट्रान्सफॉर्मेशन यूज करायचे. जे काय ऑपरेशन असेल त्या रो मध्ये जेवढे एलिमेंट्स असतील त्या प्रत्येक एलिमेंट्स मध्ये ते ऑपरेशन करावं लागणार आहे. ओके, सो नेक्स्ट एलिमेंट काय आहे? R2 चा 1 प्लस 2 × R1 where elements of R1 is -2 that is 1 in plus minus is -2 to the 4 that is 1 - 4 is -3 that is next element is -3. Now next element of R2 is 5 plus 2 × R1. So R1 is a corresponding element -7 that is 5 plus minus is minus 2 7s are 14 and 14 minus 9 minus 14 sorry 5 minus 14 is -9. This is required transformation. Okay, ट्रान्सफॉर्मेशन येईल सगळ्यांना. फक्त काय करायचंय? प्रॉब्लेम जेवढे जास्तीत जास्त सॉल्व्ह करसाल ना ट्रान्सफॉर्मेशन वरती तेवढे तुम्हाला प्रॉब्लेम इझी जातील इन्व्हर्स फाइंड आउट करण्यासाठी. ज्यांना ट्रान्सफॉर्मेशन समजेल त्यांना एलिमेंटरी ट्रान्सफॉर्मेशन इन्व्हर्स फाइंड आउट करण्यासाठी येईल बा. सो इन्व्हर्स ऑफ मॅट्रिक्स पाहिले. नाउ नेक्स्ट वन इन्व्हर्स फाइंड आउट करायचं. तुम्हाला बोर्ड एक्झामला कशा टाइपचे क्वेश्चन विचारतात पहा. फाइंड द इन्व्हर्स ऑफ मॅट्रिक्स. दिलेल्या मॅट्रिक्सचा इन्व्हर्स फाइंड आउट करायचा. सो देर आर 2 मेथड्स फॉर फाइंडिंग द इन्व्हर्स ऑफ मॅट्रिक्स. 2 मेथड्स आहे इन्व्हर्स फाइंड आउट करण्यासाठी. फर्स्ट आहे एलिमेंटरी ट्रान्सफॉर्मेशन and second one is adjoint method. Adjoint method. First method for finding the inverse of matrix is elementary transformation and second method is adjoint method. So first one is elementary transformation. There are again 2 types. आता elementary transformation आपण पाहिले. There are 6 operations, 3 due to row and 3 due to column. So for finding the inverse of matrix, there are again 2 types. That is elementary transformation, elementary row transformation and elementary column transformation. इथे पुन्हा रो ट्रान्सफॉर्मेशन अँड कॉलम ट्रान्सफॉर्मेशन. जर एक्झामला जर मेन्शन केलं की रो ट्रान्सफॉर्मेशन करा तर तिथे सगळे रो ट्रान्सफॉर्मेशननेच इन्व्हर्स फाइंड आउट करायचा. जर कॉलम मेन्शन केला तर कॉलमने करा. आणि जर मेथडच मेन्शन केली नसेल म्हणजे एलिमेंटरी यूज करायचे की ऍडजॉइंट मेथड यूज करायचे त्यावेळेस तुमच्याकडे 2 चॉईसेस असतील.
एक तर ट्रान्सफॉर्मेशन यूज करा किंवा adjoint मेथड यूज करा. So let's see one by one method. That is first one is elementary transformation. So board exam ला तुम्हाला काय क्वेश्चन विचारतात बा, फाइंड द इन्व्हर्स ऑफ मॅट्रिक्स बाय इलेमेंटरी ट्रान्सफॉर्मेशन. मॅट्रिक्सचा इन्व्हर्स फाइंड आउट करा बाय ट्रान्सफॉर्मेशन मेथडने. सपोज एक मॅट्रिक्स असेल 1 3 2 5 1 0 3 2 1 4. हा मॅट्रिक्स आहे सपोज. ओके, सो इलेमेंटरी ट्रान्सफॉर्मेशन च्या मेथडचा यूज करून इन्व्हर्स कसा फाइंड आउट करायचा पहा. आता स्टेप बाय स्टेप समजून घ्या काय काय करावं लागणार आहे तुम्हाला. सो फर्स्ट काय करावं लागेल, फर्स्ट फाइंड दी डिटर्मिनंट ऑफ दिस मॅट्रिक्स. दिलेल्या मॅट्रिक्सचा काय करावं लागेल, डिटर्मिनंट फाइंड आउट करावं लागेल. बिकॉज इन्व्हर्स ऑफ एनी मॅट्रिक्स इज exist only when this matrix is non singular. कोणत्याही मॅट्रिक्सचा इन्व्हर्स केव्हा एक्झिस्ट होईल, जर तो मॅट्रिक्स नॉन सिंग्युलर असेल. ट्रान्सफॉर्मेशन बाय ऑफ नॉन सिंग्युलर मॅट्रिक्स. इन्व्हर्स ऑफ नॉन सिंग्युलर मॅट्रिक्स बाय इलेमेंटरी ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे कोणत्याही मॅट्रिक्सचा इन्व्हर्स एक्झिस्ट कधी येतो, कधी होतो इन्व्हर्स एक्झिस्ट, ज्यावेळेस तो मॅट्रिक्स हा नॉन सिंग्युलर असेल. then what is non-singular? Non-singular matrix is nothing but determinant of that matrix is not equals to 0. ज्या मॅट्रिक्सचा डिटर्मिनंट 0 येत नाही त्याच मॅट्रिक्सचा इन्व्हर्स फाइंड आउट करता येतो. ओके, जर मॅट्रिक्सचा डिटर्मिनंट 0 येत असेल तर मॅट्रिक्स सिंग्युलर मॅट्रिक्स. if determinant of matrix is 0 then this matrix is singular, otherwise non singular matrix. जर डिटर्मिनंट 0 येत नसेल तर तो मॅट्रिक्स का असणार आहे, नॉन सिंग्युलर. ओके, मग ह्या मॅट्रिक्सचा इन्व्हर्स, कोणत्या मॅट्रिक्सचा इन्व्हर्स एक्झिस्ट कधी होईल, ज्यावेळेस तो मॅट्रिक्स नॉन सिंग्युलर असेल. देन इन्व्हर्स फाइंड आउट करण्यासाठी फर्स्ट वी हॅव टू चेक दॅट डिटर्मिनंट ऑफ मॅट्रिक्स should be not equals to 0. If determinant of matrix is 0, then matrix is not invertible. जर मॅट्रिक्सचा डिटर्मिनंट 0 येत असेल तर इन्व्हर्स एक्झिस्ट होणार नाही. दॅट इज मॅट्रिक्स इज नॉट इन्व्हर्टिबल, नॉन इन्व्हर्टिबल म्हणता येईल. ओके, जर मॅट्रिक्सचा डिटर्मिनंट नॉट इक्वल्स टू 0 असेल तर मॅट्रिक्स इन्व्हर्स ऑफ दिस मॅट्रिक्स इज एक्झिस्ट, दॅट इज मॅट्रिक्स इज इन्व्हर्टिबल. सो तुम्हाला एमसीक्यू मध्ये म्हणजे मल्टिपल चॉईस मध्ये क्वेश्चन्स विचारतात, विच ऑफ द फॉलोइंग मॅट्रिसेस आर इन्व्हर्टिबल. म्हणजे खाली 4 मॅट्रिक्स दिलेले असतील आणि त्या 4 मॅट्रिक्स पैकी कोणता मॅट्रिक्स हा इन्व्हर्टिबल येतोय तो मेन्शन करायचा आहे. कोणता मॅट्रिक्स इन्व्हर्टिबल येतोय तो तिथे मेन्शन करणार. कसं करणार, किंवा टिक करणार, तिथे सर्कल करणार, काय ते ऑप्शन असेल तो सिलेक्ट करणार. कसं करणार, फक्त मॅट्रिक्सचा डिटर्मिनंट चेक करणार. ज्या मॅट्रिक्सचा डिटर्मिनंट 0 येत नाही तोच मॅट्रिक्स का असणार आहे, इन्व्हर्टिबल. ओके, सो नेक्स्ट वन झाले फर्स्ट वन. नाव नेक्स्ट काय करायचं, देन पुढची कन्सेप्ट ए इंटू ए इनवर्स. बाय डेफिनेशन ऑफ इनवर्स ऑफ मॅट्रिक्स, ए इंटू ए इनवर्स इज इक्वल्स टू आयडेंटिटी मॅट्रिक्स. राईट, ए इंटू ए इनवर्स इज इक्वल्स टू आयडेंटिटी मॅट्रिक्स. मगाशी आपण डेफिनेशन पाहिलेली इनवर्स मॅट्रिक्सची. काय डेफिनेशन इनवर्स मॅट्रिक्सची, ए इंटू ए इनवर्स इज इक्वल्स टू आयडेंटिटी मॅट्रिक्स. देन वी नो दॅट ए मॅट्रिक्स also नो आयडेंटिटी मॅट्रिक्स. मग आयडेंटिटी मॅट्रिक्स कोणता घेणार, असा आयडेंटिटी मॅट्रिक्स घेणार की ज्याची ऑर्डर ए या मॅट्रिक्स एवढी असेल. जर ए या मॅट्रिक्सची ऑर्डर 3/3 असेल तर आयडेंटिटी मॅट्रिक्स पण 3/3. ए जर 2/2 ऑर्डरचा असेल तर आयडेंटिटी पण मॅट्रिक्स का असेल 2/2 ऑर्डरचा. सो राईट, ए मॅट्रिक्स 1 3 2 5 1 0 2 1 4 into A inverse, which is equals to identity matrix, that is 1 0 0 0 1 0 0 0 1. नेक्स्ट पुढे काय करणार, ह्या स्टेप्स आहे. मी हे एक्झाम्पल सॉल्व्ह करून देते तुम्हाला, फक्त इलेमेंटरी ट्रान्सफॉर्मेशन मेथड समजून सांगते की तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम आला तर ह्याच स्टेप फॉलो करावा लागणार आहे. ओके, so A into A inverse is equals to identity matrix. So then I write A matrix
ए इनवर्स राईट ऍज इट इज बिकॉज ए इनवर्स इज फाइंड करायचंय तेच आपल्याला फाइंड आउट करायचंय. टू फाइंड द ए इनवर्स अँड देन राईट आयडेंटिटी मॅट्रिक्स. देन अवर टार्गेट इज आपलं टार्गेट काय असणार आहे कन्वर्ट दिस ए मॅट्रिक्स टू आयडेंटिटी मॅट्रिक्स. कन्वर्ट दिस ए मॅट्रिक्स म्हणजे हा जो काय ए मॅट्रिक्स आहे या ए या मॅट्रिक्सला कशामध्ये कन्वर्ट करायचं आहे आयडेंटिटी मॅट्रिक्स दॅट इज 1 0 0 0 1 0 0 0 1 या ए या मॅट्रिक्सचं कन्वर्जन या आयडेंटिटी मॅट्रिक्स मध्ये करायचं. टू कन्वर्ट दिस ए मॅट्रिक्स टू आयडेंटिटी मॅट्रिक्स एकदा का तो आयडेंटिटी मॅट्रिक्स झाला तर काय होईल आयडेंटिटी मॅट्रिक्स इंटू ए इनवर्स. मग आयडेंटिटी मॅट्रिक्सने कोणत्याही मॅट्रिक्सला मल्टिप्लाय केलं तर मॅट्रिक्स कोणता राहणार आहे तोच मॅट्रिक्स दॅट इज सेम मॅट्रिक्स राईट ए इनवर्स. काही लक्षात. मग अवर टार्गेट इज कन्वर्ट दिस ए मॅट्रिक्स इंटू आयडेंटिटी मॅट्रिक्स. हा जो ए मॅट्रिक्स आहे त्या ए या मॅट्रिक्सचं कन्वर्जन आयडेंटिटी मॅट्रिक्स मध्ये करणार. ओके कन्वर्ट दिस ए मॅट्रिक्स या मॅट्रिक्सचं कन्वर्जन या आयडेंटिटी मॅट्रिक्स मध्ये करणार. मग डायरेक्ट कन्वर्जन येईल का करता त्यामध्ये काही स्टेप्स असणार ना डायरेक्ट आयडेंटिटी मॅट्रिक्स लिहिता येईल का मला नाही. मग इथे काहीतरी रो ऑपरेशन जे ट्रान्सफॉर्मेशन पाहिले ते ट्रान्सफॉर्मेशन इथे यूज करावं लागणार. मग ज्यावेळेस हे चेंजेस होत असतील त्या 1च्या जागी 1 राहिले 5च्या जागी काय असलं पाहिजे 0 च्या जागी काय असलं पाहिजे 0. ओके मग हे ट्रान्सफॉर्मेशन होत असताना काही चेंजेस करावं लागेल राईट. मग हा ए या मॅट्रिक्सचं कन्वर्जन ज्यावेळेस आयडेंटिटी मॅट्रिक्स मध्ये होतं त्यावेळेस तिथे ऑपरेशन्स यूज करणार दॅट इज इलेमेंटरी ट्रान्सफॉर्मेशन यूज करणार तिथे. इथे ज्यावेळेस चेंजेस होत असेल सायमल्टेनियस पुढेही चेंजेस करावं लागेल. कोणतेही चेंजेस करायचे असेल तर एका साईडला करून चालतात का येतात का ते आन्सर नाही. ज्यावेळेस तुम्हाला चेंजेस करायचे असतील तर तुम्हाला दोन्ही साइड्सला चेंजेस करावं लागतात दॅट इज एलएचएस अँड आरएचएस. दोन्ही बाजूला चेंजेस करावं लागतात तरच ते आन्सर येतं. सो ज्यावेळेस तुम्ही हे ट्रान्सफॉर्मेशन करत असणार या मॅट्रिक्स वरती सायमल्टेनियस तुम्हाला याही मॅट्रिक्स वरती चेंजेस करावं लागणार. मग ज्यावेळेस या मॅट्रिक्सचं कन्वर्जन आयडेंटिटी मॅट्रिक्स मध्ये होत असेल त्यावेळेस हा आयडेंटिटी मॅट्रिक्स आहे असंच राहील का नाही. हा आयडेंटिटी मॅट्रिक्सही चेंजेस होईल. मग त्याचं कन्वर्जन सपोज बी या मॅट्रिक्स मध्ये होईल. त्याचं कन्वर्जन म्हणजेच ज्यावेळेस तुम्ही हे ट्रान्सफॉर्मेशन करत असेल त्यावेळेस ह्या ए या मॅट्रिक्सचं कन्वर्जन आयडेंटिटी मॅट्रिक्स मध्ये होत असेल सायमल्टेनियस चेंजेस ह्या आयडेंटिटी मॅट्रिक्सचं कन्वर्जन अनदर मॅट्रिक्स मध्ये होईल दॅट इज बी मॅट्रिक्स. देन आयडेंटिटी मॅट्रिक्स इंटू ए इनवर्स इज ए इनवर्स विच इज इक्वल्स टू डी. काय करायचं कळालं का. फर्स्ट फाइंड द डिटर्मिनंट ऑफ मॅट्रिक्स देन राइट द फॉर्म्युला ए इंटू ए इनवर्स इज इक्वल्स टू आयडेंटिटी मॅट्रिक्स. ओवर टार्गेट इज आपलं टार्गेट काय असणार आहे या ए या मॅट्रिक्सचं कन्वर्जन आयडेंटिटी मॅट्रिक्स मध्ये करणार. ज्यावेळेस हे रो ऑपरेशन्स यूज करत असणार किंवा ट्रान्सफॉर्मेशन यूज करत असेल सायमल्टेनियस चेंजेस या पुढच्या मॅट्रिक्स वरती होत असेल आणि त्या मॅट्रिक्सचं कन्वर्जन दुसऱ्या एखाद्या मॅट्रिक्स मध्ये होईल दॅट इज डी या मॅट्रिक्स मध्ये. तोच काय असणार आहे या ए या मॅट्रिक्सचा इनवर्स. कळालं इनवर्स कसं फाइंड आउट करायचं. इनवर्स फाइंड आउट करायचं समजलं असेल पण ह्या ए या मॅट्रिक्सचं कन्वर्जन आयडेंटिटी मॅट्रिक्स मध्ये कसं करणार हे कसं कळेल. मग त्यासाठी स्टेप्स ते बाप होता. ह्या ए या मॅट्रिक्सचं कन्वर्जन आयडेंटिटी मॅट्रिक्स मध्ये कसं करणार तर पहा फर्स्ट तुमचा मॅट्रिक्स हा या फॉर्म मध्ये असेल एलिमेंट ऑफ मॅट्रिक्स इज ऑफ द फॉर्म A11 A12 A13 A21 A22 A23 A31 A32 A33. एलिमेंट ऑफ मॅट्रिक्स त्या मॅट्रिक्स मध्ये जे एलिमेंट्स असले त्या एलिमेंटच्या पोझिशन्स ह्या टाइप मध्ये असले. मग स्टेप्स पहा कशा स्टेप्स असले रो ट्रान्सफॉर्मेशन जर करायचं असेल तर फर्स्ट काय करावं लागेल रिड्यूस या पोझिशनचा एलिमेंट. आता ह्या ए या मॅट्रिक्सचं कन्वर्जन कोणामध्ये करायचंय आयडेंटिटी मॅट्रिक्स मध्ये 1 0 0 0 1 0 0 0 1. मग या पोझिशनला काय असलं पाहिजे 1. मग कोणताही मॅट्रिक्स असेल तर तिथे काय असलं पाहिजे 1. सो फर्स्ट रिड्यूस A11 to 1. ह्या A11 या पोझिशनला जो काही एलिमेंट असेल
तर त्या एलिमेंटला कशात रिड्यूस करणार 1 मध्ये. आता या मॅट्रिक्स मध्ये ऑलरेडी 1 आहेच आहे. सपोज जर इथे 2 असता तर काय केलं असतं मी, जर या 1च्या जागी जर 2 असता तर काय केलं असतं मी, त्या रोला होल रोला 2 ने डिवाइड केलं असतं. ओके, सो राहिलेले ऑपरेशन हवं तर नेक्स्ट लेक्चरला घेऊ, म्हणजे तुम्हाला सगळे रो ऑपरेशन आणि कॉलम्स ऑपरेशन समजून सांगता येईल मला. सो नेक्स्ट लेक्चरला राहिलेला पार्ट कम्प्लीट करू आपण. टुडे वो स्टॉप हियर. थँक्यू.